स्मित शिवलकर इथे मात्र खराब चेंडू हाताळला गेलाय, वाईटचा इशारा येतोय, अतिरिक्त एक धाव समोरच्या संघाला फुकट दिली जाते। पुन्हा एकदा स्मित शिवलकर आणि इथे मात्र नक्कीच सुवर्ण संधी होती धावचीची। जर चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये सापडला असता तर नक्कीच तरी या ठिकाणी विकेटसाठी संधी होती, ती संधी कुठेतरी हुकले। चेंडू मात्र निर्धाव स्वरूपात। आता मात्र स्मित शिवलकर कुठेतरी अडचणीत येताना दिसतोय, कारण त्याच्या बॅटमधून एखादा अतिशय सुंदर असा चौकार अद्याप तरी आलेला नाही। विशाल एक चांगलं षटक हाताळतोय आतापर्यंत, समोरच्या आक्रमक फलंदाजाला रोखलं गेलंय आणि त्या दरम्यान स्मित शॉर्ट रन। इथे मात्र शॉर्ट रन लॉबी पंचांनी इशारा दिलाय, कोणतीही धाव नाही, म्हणजेच काय तर निर्धाव चेंडू। विशाल पुढचा चेंडू घेऊन पाहूया आणि आता मात्र चेंडू शॉर्ट रन, पुन्हा एकदा शॉर्ट रन होतोय, कोणती धाव नाही, षटक समाप्त होतोय। पहिल्या षटकाअखेर धावसंख्या बिनबाद 1 धाव। थँक्यू डीजे, थँक्यू। अप्रतिम शतक विशालच्या मध्ये हाताळत आहे, फक्त एकच धाव खर्च केली असेल। सुरेख टप्पा मागच्या सामन्यामध्ये थोडासा घातक ठरला होता, या सामन्यामध्ये ती आपली ताकद, अंगामध्ये असणारी कला, दमखम इथे दाखवला जातोय। गोलंदाजी बार करून अजून एक नवीन खेळाडू, टेनिस क्रिकेट मध्ये उभारता खेळाडू ज्याला ओळखला जातो, या टेनिस क्रिकेट मध्ये आपल्या नावाचा आलेख ज्या खेळाडूने उंचावला असेल, मोहीन काझी समोर आहे। जिगरबाज अरबाज आणि अरबाज पहिल्या चेंडूवरती लावून दिलाय, जिगरबाज चौकार आणि जिगरबाज चौकार इथे येतोय। अरबाज ह्याच्यासाठी ओळखला जातो आणि का या गोल्डन शतकामध्ये मला खेळण्याची संधी दिली आहे, जितका मारला जाणार आहे तितक्या डबल केला जाणार आहे। नंतर त्या चेंडू लेगच्या बाहेर होता, पण त्याचा सिग्नल याबी दिला जातोय, नो बॉलचा इशारा इथे असेल, प्लस मिळेल गोल्डन मधले 1 धाव। टोटल B3 या चेंडूवरती 2 धावा, टीमची टोटल धावसंख्या 11 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल। पुढे एकदा गोल्डन शतक आहे, जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केला जाणार। गोलंदाजी बार करून मोहीन काझी यावर पाहतोय, जिगरबाज अरबाज सरी टाकला, चेंडू पंचाचा 2 बॉलचा सिग्नल येतोय, प्लस 1 टोटल B3 या चेंडूवरती 2 धावा, 2 + 2 टोटल B3 ते 4 धावा। दिवाळी साजरी केली जाते आहे, ऑफर धमाका फटाके इथे वाजवले जाणार आहेत, कारण गोलंदाज फिटशॉरला आहे। स्वर पद्धतीची गोलंदाजी इथे केली जाते। टीमची टोटल धावसंख्या स्कोरकार्ड वरती 15 या धावसंख्येवरती पाहतोय। पहिल्या षटक जवळपास 1 धावेचं हाताळ होतं, त्यानंतर थोडीशी चाललेली मोहीन काझीची स्वर गोलंदाजी कुठेतरी सामन्यामध्ये अँटवे ट्विस्ट रोमांच आणते। नंतर त्या चेंडू पुढे एकदा वाईट बॉलचा सिग्नल, प्लस 1 टोटल 2 धावा, प्लस 2 मिळतील ते 4 धावा। 4 धावा या चेंडूवरती मिळत आहेत। मोहीन थोडासा शांत संयमी खेळ करणारा मोहीन इथे भटकला दिशा, कारण जिगरबाज अरबाजच्या बॅट मधून निघाला होता। पहिल्या चेंडूवरती दम खाऊन दाखवणारा जिगरबाज चौकार आणि त्यानंतर मोहीनची लेंथ इथे बिघडली जाते। टीमची टोटल धावसंख्या 19 अंकांवरती दान पोहोचली असेल। ऑल मिरकरवाडा संघाला बिलॉंग करणारा जिगरबाज असा अरबाज आपण प्रॉपिंग केसवरून पाहतोय, गेल्या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी। आणि त्यानंतरचा खेळीला फटका आला, जवाब मिड विकेट बॉलच्या बाहेर, चेंडू इथे चाललाय 4 धावांसाठी, 4 + 4 विथ इन टोटल 8 धावा। फॅन फॉलोइंग खूप खूपच सुंदर फटका इथे खेळला जातोय। चेंडू चालला असेल 4 धावांसाठी प्लस 4 टोटल मिळते तिथे 8 धावा। 8च्या मध्ये जर धावसंख्या 35 या धावसंख्येवरती जाण पोहोचली असेल। बघा मोहीनची गोलंदाजी थोडीशी इथे ठरली घातक, आतापर्यंत जवळपास 34 धावा या मोहीनने खर्च केल्या असेल। शेअर पद्धतीची गोलंदाजी मोहीन काझीसाठी ठरली इथे घातक, तोच मोहीन काझी। नंतरच्या चेंडूवरती फटका इथे खेळण्याचा प्रयत्न होता, घुटना देख तमाशा देख, एका धावेचा फटका इथे अगदी नेत्रदिवक फटका होता। बैठक शॉट इथे खेळला जातोय, एकदम इथे येते मोहीन इथे कमबॅक करतोय। मोहीनला माहिती आहे वाघ जरी जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाहीये। नंतरचा चेंडू पुढे एकदा इथे शेअर पद्धतीचा टाकला जातोय, पण त्याचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचलाय। पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा, एक धाव पुढे एकदा ऍड केली जाणार आहे स्कोरवरती, टोटल मिळते 2 धावा। नंतरच्या चेंडूवरती चेंडूला हलक्यात खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू ऑन साइडला ड्राईव्ह केला गेलाय,
चालला असेल चेंडू पॉइंट एरियामध्ये 2 धावा. हे 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 43 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. तो जिगरबाज असा अरबाज पुन्हा एकदा प्रॉपिंग स्वरूप बॅट टोकून आवाहन करतोय. यावेळी अलॉन्ड कार्पेट निखिल सारंग तिथे होतं क्षेत्ररक्षक. षटक क्रमांक 2चा काही इथे समाप्त. धावसंख्या 43. या षटकामागे 42 धावा बनवल्या गेल्या. गोल्डन शतक होतं, जितक्या बनवल्या तिथे दुप्पट केल्या जात आहेत. धावसंख्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर 43. जाऊया खेळाकडच्या दिशेने. स्मिथ शिवलकर ऑन फलंदाजी मार करू यावेळी दाखल झालाय. रत्नागिरीतील एक नामवंत खेळाडू स्मिथ शिवलकर इथे सज्ज झालाय. गोलंदाजी मार करून विशालला दाखल केले जाते. पहिला चेंडू स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून यावेळी चालला असेल. प्रेक्षक गॅलरीला हा हॅलो करणारा चेंडू होता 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 पण शॉर्ट रन. स्मिथ शिवलकर मागच्या 3 चेंडूवरती बनवल्या गेल्या होत्या धावा. पण काय करतोय माझ्या भावा, जी पायाखाली सीमारेषा आहे तिला केला जातोय टच. म्हणजेच काय, इथे स्मिथ शिवलकर कुठेतरी फुटवर्क नेटवर्क, मोबाईल मध्ये नेटवर्क आणि क्रिकेट मध्ये फटफुटला खूप फटवर्कला खूप महत्व दिलं जातं. ते फुटवर्क थोडंसं इथे लेझी शरद चाललं असेल. पुढे एकदा विशाल ऑन गोलंदाजी मार करून यावी दाखल झालाय. नंतरचा चेंडू लोलुक होता, अतिशय पटका सुंदर आहे. चेंडू यावी चालला असेल. पुढे एकदा शॉर्ट रन. स्मिथ शिवलकर चुकतोय. ऐनवेळी होणारी स्मिथ शिवलकडून चूक, इथे स्मिथला थांबवावं लागणार आहे. हे चर्चा केली जाते. स्मिथ शिवलकर थोडासा इथे नाकाम ठरलाय. रत्नागिरीचा एक टारकास खेळाडू स्मिथ शिवलकडून अपेक्षा लागली आहे, अपेक्षा करावी लागेल. अपेक्षा भंग करून आता चालणार नाहीये, कारण चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या वाटचाला विरोधक हे नेहमी तिथे असतात. आधारस्तंभ बनावा लागेल. स्मिथ शिवलकर पुढे एकदा प्रॉपिंग सुरू करण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा यावी शॉर्ट रन. ना मुन्ना ना, ऐसी गलती दोबारा मत करना. सलगची किती 5 चेंडू स्मिथ शिवलकरने जी शॉर्ट लाईन आहे तिला टच करताना खेळतोय. गणित बिघडलाय. माइंडसेट थोडस शांत करावं लागेल. स्मिथ शिवलकर थोडासा शांत संयमी खेळ इथे दाखवणं गरजेचं आहे. स्मिथ शिवलकर थोडासा लेन मध्ये आणलाय, पण पायाखाली जी सीमारेषा आहे वारंवार होत आहे त्याच्या बाजूला तिथे लाईन टच. कबड्डी खेळण्यासारखा वारंवार लाईन टच करतोय आणि क्रीडांगणाच्या बाहेर चेंडू मारतोय. काहीच उपयोग नाही. शून्याची गती इथे आखली जाते. विशाल इथे ठरलाय झिरो बिगरचा हिरो. पुढे तयार उलट्या सुलट्या आता गोलंदाज विशालचा टाकलेला चेंडू यावेळी फटका लाजबाब होता. क्षेत्ररक्षक तिथे देखील तरस असेल. येतो इथे डॉट बॉल. 10 चेंडू आतापर्यंत या गोलंदाजाने फेकलेत आणि एकच धाव खर्च केली असेल. चेहरा सेकंडमध्ये वाढला उत्साह, जल्लोष केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती यावेळी चेंडूला पाठवून दिला जात आहे. आर्य पार येतोय जीपीएलचा चौकार स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून आणि प्रेक्षक वर्गातून आवाज वाढायला लागलाय. जल्लोष केला जातोय, कारण हा तो जल्लोष, हा तो उत्साह, अंगामध्ये कला आहे ती इथे साजरी करायची आहे. नंतरचा चेंडू पंचांचा वाईड बॉलचा सिग्नल अतिरिक्त धाव बिस्कुट कारवरती जमा केली जाईल. धावसंख्या टीमची टोटल 48 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे तयार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी स्मिथ शिवलकर इथे आउट पार झालाय. पुढे एकदा शॉर्ट रन लाजवाब फटकाय, पण तिथे स्मिथ शिवलकर चुकतोय, मुकतोय. 2 षटके इथे हाताळली गेलीत आणि तब्बल विशालच्या हातातून 6 धावा खर्च केले असतील. एकदा जोरदार टाळ्या या विशालसाठी वाजल्या पाहिजेत. अप्रतिम गोलंदाजी केली आहे, सुरेख. हॅलो, थोड्याच वेळामध्ये येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांचं आगमन होताना दिसेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष रुपेजी जाधव यांचं इथे थोड्याच वेळामध्ये आगमन होताना दिसेल. मोहीन काझी अनुगोलंदाजी बार थोडासा स्वेर ठरला होता, बघाच्या षटकामागे थोडासा मागणे ठरला होता. मोहीन काझी आपण पाहतोय. धाव संख्या 48. निर्णायक 3 षटकांचा खेळ समाप्त. 18 चेंडू फेस केले गेले आणि 48 धावा इथे खर्च केले जात आहेत. गोलंदाजी मार खडून मोहीन काझी इथे सज्ज झालाय. समोर असेल जिगरबाजा सरबार कोटी टाकली जाणार येणार चेंडू वरती. मोहीनच्या मधून टाकला चेंडू बरोबर मस्त होतं. खोदून काढलाय चेंडू पाठवून दिला जात आहे. 4 धावांसाठी येतोय 70 चौकार. 70 चौकार घेतल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 52 या धावसंख्येवरती. 52 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या जात आहेत. टीम मीटिंग विवर रचला जातोय, चर्चा केली जाते, रणनीती आखली जाते, कुठे माइंडसेट केलं जात आहे. टीमची टोटल धावसंख्या 52 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे तयार मोहीन काझी उलटा सुलटा तर केलेला चेंडू सलाम पाटणे ऑन स्पीक केलाय. 4 धावांसाठी चेंडू इथे चाललाय. हवाई सफर करतोय चेंडू. क्षेत्ररक्षणाला हाय हॅलो बाय करत चेंडू चालला असेल. 4 धावांसाठी या 4च्या मदतीने धावसंख्या अब तक बनाई आहे 56 धावा इथे स्कोर कार्ड वरती आहे. 10 चेंडू आणि 39 या धावसंख्येवरती आक्रमकाची खेळी यावी पाहतोय. नंतर ते चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न. इथे येते डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट. गोलंदाजाचा वाढणार इथे कॉन्फिडन्स आणि कॉन्फिडन्स वाढवणारा गोलंदाज मोहीन काझीचा नंतरचा चेंडू. इथे काय ठरलाय 2 क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज मोहीन काझी आणि त्याच्याबरोबर अमोल कणपटे हे 2 क्षेत्ररक्षक तिथे आले. डॉट बॉल प्रेक्षकांमध्ये आनंद नक्की जल्लोष केला जातोय. कारण आवाज घुमणार मैदान फुलणार तोच जीपीएलचा चढणार. पुढे एकदा अनुभवायला भेटतोय. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ मानेवाडी गणपतीपुळे आयोजित जीपीएल. टीमची टोटल धावसंख्या 56. पुढे एकदा अरबाज खेळण्यासाठी ते सज्ज आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न आलाही ते डॉट बॉल येतोय. चांगली गोलंदाजी मोहीन इथे कमबॅक करतोय. थोडस मागण्या ठरलं होतं गोल्डन शतकामागे तर मोहीन काझीवरती पुढे इथे केला जातोय. चेंडू चालला असेल जाहीर घोषित क्षेत्रामध्ये 2 धावांसाठी. या 2च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 48 धावा 58 धावा. 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या 58 या धावसंख्येवरती. थँक्यू डीजे थँक्यू. स्मिथ शिबलकर थोडासा शांत राहिलाय. जवळपास स्मिथने आतापर्यंत 15 चेंडू फेस केलेत आणि 4 या धावसंख्येवरती खेळतोय. महेश देवरुखकर विनंती करणं समर्थन कक्षामध्ये या. निखिल सारंगडे या विबलला आगाऊपणा तू केला कशाला. हा धावता धावी आउट झाला असेल. स्मिथ शिवलकर खेळाच्या बाहेर या विचारला असेल. निखिल सारंग गोलंदाजी बार करून आपण पाहतोय. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी आहे आणि निखिल बरोबर चर्चा करत असताना निखिलने सांगितलंय की अनेक पर्व मी जीपीएल खेळत आलोय पण माझं स्वप्न अजून थोडंसं अधुरं राहिलंय की मला एकदा तरी ही जीपीएल जिंकायची आहे. यावर्षी अशा सेमीफायनल पर्यंत संघाला घेऊन आलाय. तोच गोलंदाजी आपण पाहतोय. निखिल सारंग मॅम नाचणी गावाला बिलॉंग करणारा निखिल. समोर आहे अरबाज आणि अरबाज साठी टाकलेला चेंडू याबी येतोय. हर्ष इथे फील्ड करेल चेंडू. डॉट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. निखिल सारंगचं स्वप्न आहे. स्वप्न बघितलं पाहिजे त्याशिवाय ते स्वप्न पूर्ण होत नाहीये. तोच निखिल सारंग पुढे एकदा विकेट. नंतरचा चेंडू अकूट टप्प्याचा होता तारला जातोय. चेंडू शॉर्ट ऑफ द डे साठी इथे सजवला जातोय. शॉर्ट ऑफ द डे सजल्यानंतर चेंडू 4 धावांसाठी आहे. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल मोजली जाते 62 62 धावा 1 गडी बाद. पुढे एकदा निखिल सारंग आउट गोलंदाजी मार्क असेल जिगरबाज असा अरबाज. अरबाजी जर खेळ बघायला गेला तर 15 चेंडू आणि 45 धावसंख्येवरती होणारा सारखा लढतोय. तोच म्हणजे जिगरबाज असा आपला अरबाज. हॅलो सचिन सांडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष श्री रुपेजी जाधव यांचं इथे आगमन होताना दिसतंय.
त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. रुपेशजी जाधव आमच्या मंडळाकडून आभार असतील. तर पुढे तयार यावेळी सज्ज झाला असेल जिगरबादचा अरबाज. नंतर त्या चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न. इथे येतोय बॉल. सफलपूर्वक गोलंदाजी इथे केली जाते. निखिल सारंग इथे ऑन फायर झालाय, पण जिगरबाद अरबाजला इथे ऑन फायर होणं गरजेचं आहे. नंतरचा चेंडू विकेटचा बदल. जिगरबाद अरबाज खेळागाचा बाहेर. हॅलो रुपेशजी गेट मधून जरा बाजूला व्हायचंय. मंचावरती जागा उपलब्ध करून द्यायचे. रुपेशजी जाधव यांचं इथे आगमन होताना दिसतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच सर्व कार्यकर्ते यांचं देखील आगमन होताना दिसतंय. धन्यवाद डीजे. रोहित बारगुडे नवीन बॅटर फोल्डरच्या रूपामध्ये यावेळी दाखल केला जातोय. रोहित बारगुडे और फलंदाजी मार्क यावेळी दाखल झाला. मॅच फ्रॉम न्यूकोल शिवगर्जना न्यूकोल संघाकडून अनेक दिवस